श्रावणी सोमवार निमित्त सोमवारी कल्याणमधील एक वृद्ध महिला आपल्या कुटुंबियांसमवेत पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील भीमाशंकर येथे शिवशंकराच्या दर्शनासाठी आली होती। मंदिरासह परिसरात भाविकांची अलोट गर्दी होती। या गर्दीतून दर्शन रांगेतून डाकीना शिवशंकराचे दर्शन घेत असताना वृद्ध महिलेच्या हातामधील 80,000 रुपये किमतीची सोन्याची बांगडी चोरीला गेली आहे। राजाबाई शिवाजी कदम, वय वर्ष 75, राहणार कल्याण, या आपल्या कुटुंबियांसमवेत सोमवारी 11 ऑगस्ट रोजी श्रावणी सोमवार निमित्त भीमाशंकर येथे शिवशंकराच्या दर्शनासाठी पहाटेच्या वेळेत गेल्या होत्या। दर्शनासाठी मंदिराबाहेर लांब लचक रांग होती। मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर सुस्थितीत झाल्यावर राजाबाई कदम यांना आपल्या डाव्या हातामधील सोन्याची बांगडी गायब असल्याचे आढळले। श्रावणात भीमाशंकर येथे राज्याच्या विविध भागातून भाविक दर्शनासाठी येतात, त्यामुळे या भागात बुरट्या चोरांचा नेहमीच उपद्रव होत असल्याच्या भाविकांच्या तक्रारी आहेत। पाकिटमार, मोबाईल चोरी, महिलांच्या हातामधील पैशांचे बटवे गहाळ करण्याचे प्रकार या भागात श्रावण महिन्यात अधिक होतात असे भाविक सांगतात।